ये अशोक ये जरा बरा वेळेवर आलं. मी लाकडा नेता कोणाची आमची थंय खोलली होती ना तर गेलं माझ्या पुढ्यात दोनदा गेलं. चला आता कसबी आलो होतो जरा ये. अरे पाडो पडलोय खाली इथून गेलो जागेवरनं त्याच म्हटलं काय जमीन गेलो खाली रशी त्या पायाखाली एक घाल ती पाठच्या आली ह्या पायाखाली एक घाल आणि जरा असं धरावरती. बोल. अरे हे काय व्हिडिओ नाही पंप इथंच लावायला येतं खाली पर्याय नाही इकडं. पाणी बरं काय पाणी फुल आहे तो पेवत होतो. मी सांगितलं पाडो पडले विहिरीत तर तू ऐकलं नाही. कशा घातल्या एकच रशी घातलाय दुसरी ही टाकायचं रे कामटी आली ना हे काम वस्तू तशी. अरे मोबाईल टाकशील हे खाली येड्या कांबी बघ हे नाही तो तसा वरती पेवत होतो तो भिकाजीचं सर्कल नाही. आणि बाबू नंतर जवळ तुम्ही बघा तू साईडला हो बाजूत मारल था अशोक गेलो इकडे थांबा इकडे तू मालक ना जर त्याच्या हात फिरव जरा शांत थांब गुरु तिकडेच नाही दरवाजा दरवाजा कधी पडलेलं काय ना माहितीच नाही. हे राजू तर याला बांधली पंपाला बांधू लागणार.